श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आज मी आपल्या यूट्यूब चॅनलवर नारंगी तवशाची रेसिपी घेऊन आली आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. आज मी धोंडास बनवणार आहे. काही ठिकाणी काही गावांमध्ये ह्या पदार्थाला खसखस म्हणतात, काही ठिकाणी टोपातलं म्हणतात, तर काही ठिकाणी धोंडास म्हणतात, तर काही ठिकाणी मालवणी किंवा गावठी केक म्हणून ह्या पदार्थाला ओळखलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. टोपातलं बनवण्याकरता आपल्याला नारंगी तवसं याची गरज लागते. हे बघा, ह्या प्रकारे ती मोठी काकडी असते अशी पिकलेली. तर आपण आता ही कापून घेऊया आणि आपण छान अशी बारीक किसून घेऊया. अशी पिकलेलीच काकडी टोपातलं बनवायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. हे पहा, बघा किती छान आहे. आता ह्या काकडीचे असे तुकडे करून घेऊया आपण आणि छान किसणीवरती बारीक किसून घेऊया. ह्याच्या बिया काढून घेऊया. अशा त्याच्या बिया काढून घेऊया आपण या प्रकारे. चला तर मग कापून घेतलेली काकडी आपण आता किसून घेऊया किसणीवरती. ही पहा, अशा प्रकारे याची साल आहे ती बाजूला काढून ठेवूया आपण आणि सगळ्या काकड्या अशाच किसून घेऊया. चला तर आपला सगळा काकडीचा किस किसून घेतला आहे आपण. आता इथे मी धोंडास बनवण्यासाठी 1 वाटी रवा घेतलेला आहे. तो रवा आता आपण काढून घेऊया स्टीलच्या वाटीमध्ये आणि ह्याच वाटीने 2 वाट्या आपल्याला हा काकडीचा किस मोजून घ्यायचा आहे. तर आपण मोजून घेऊया. हा पहा, हा 1 वाटी काकडीचा किस आपण इथे बाजूला ठेवूया. हे पहा, ही दुसरी वाटी. अगदी पाण्यापासून आपल्याला मोजून घ्यायचा आहे हा किस. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, ते घालून घेऊया आपण. थोडीशी हळद घालूया आणि थोडंसं जिरं घालूया आणि याच्यामध्येच मी थोडी 2 वेलचीची बोंडं सोलून टाकली आहेत. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. चला, तर आपण वाटण हे वाटून घेतलेलं आहे. इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्याच्यासाठी काकडीचा 2 वाट्या किस आहे आणि 1 वाटी, ज्या वाटीने मी रवा मापून घेतला आहे त्याच वाटीने आपण इथे 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप ओतून घेऊया आपण. एक वाटी रवा आहे ना, तुपामध्ये छान असा भाजून घेऊया आपण. हे पहा, आपला रवा असा परतून घेतला आहे. एकदमही जास्त असं लाल करायचं नाही आहे. आता आपण हा काढून घेऊया डिशमध्ये. आता त्याच कढईत आपण हा काकडीचा किस आहे तो पूर्ण ओतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये 1 वाटी गूळ आहे तो घालून घेऊया. आता आपण जे वाटलेलं वाटण होतं ना, ते घालून घेऊया याच्यामध्ये. लक्षात ठेवा, याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे, कारण आपण काकडी टाकली आहे, तिला खूप पाणी सुटणार आहे आणि गुळाला सुद्धा पाणी सुटणार आहे. त्यामुळे त्याच्यातच आपण धोंडास बनवायचा आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया सगळं आणि असं कड येईपर्यंत शिजवून घेऊया आपण. हे गूळ पूर्ण वितळला पाहिजे काकडीच्या रसामध्ये.
चला आपल्या मिश्रणाला छान असा कड आला आहे तर आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. मीठ टाकल्याने काय होतं की जरा चव असते ती बॅलन्स होते. छान असं ढवळून घेऊया. हळद टाकल्यामुळे बघा किती छान असा रंग आलेला आहे. आता काकडी आपली छान शिजली आहे तर आपण आता याच्यामध्ये रवा ओतून घेऊया. आणि छान असं एकत्र करून घेऊया. अगदी गुटळ्या न होता आपल्याला छान असं एकत्र करून घेऊया. गॅस थोडा मंद करून घेऊया आपण. तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा तुपामध्ये परतून टाकू शकता. रव्याऐवजी तुम्ही जी गावठी तांदळाची कणी येते ना तीसुद्धा वापरून तुम्ही हे करू शकता. खसखस म्हणा, धोंडास म्हणा किंवा तोपातलं म्हणा, काय म्हणाल ते. आता हे छान झाकण ठेवून वाफवून घेऊया आपण. तुम्हाला ड्रायफ्रूट हवे असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफवून घेऊया आपण. आता आपलं धोंडास वाफवत आहे तोपर्यंत आपण इथे एका टोपाला असं तूप लावून घेतलेलं आहे. थोडं 1, 2, 3 मिनिटं वाफलं ना की आपण या टोपामध्ये काढून घेऊया. चला तर 2, 3 मिनिटं झालेली आहेत. आपण धोंडास आहे ते जरा परतून घेऊया. हे पहा किती छान झालं आहे. आता आपण हे दुसऱ्या टोपामध्ये ओतून घेऊया. आपण हे ओतून घेऊया दुसऱ्या टोपामध्ये. आता हे एकसारखं करून घेऊया. गावी पावसामध्ये कशी हळदीची पानं अवेलेबल असतात म्हणून हळदीची पानं खाली ठेवायची आणि त्याच्यावरती हे ओतून याचा थर लावायचा. इतका छान सुगंध सुटतो ना. आता हळदीचं पान मला बाजारात भेटलं नाही त्यामुळे मी लावलं नाही आहे, पण तुम्हाला भेटलं तर तुम्ही लावा. हे पहा असं एका टोपामध्ये एकसारखं करून तुम्ही दाबून घ्या. गरम असल्या कारणाने तुम्ही हातात चमचा घ्या किंवा वाटी घ्या तूप लावून, मग त्याला चिकटणार सुद्धा नाही. आता आपण हे गॅसवरती एकदम मंद गॅसवरती 10 ते 15 मिनिटं छान असं वाफवून घेऊया. गावच्या ठिकाणी कसं ही रेसिपी रात्रीची बनवली जाते, कारण पूर्ण रात्रभर ती चुलीवरती ठेवून त्याच्यावर निखारे ठेवले जातात आणि पूर्ण मुरवले जाते. तर आता आपल्याकडे ती सुविधा नाही आहे त्यामुळे आपण गॅसवरती एकदम मंद आचेवरती मुरत ठेवूया. गॅसवरती मी तवा ठेवत आहे का तर खालून लागू नये. माझं तोप एकदम जाड आहे तरीसुद्धा मी तवा ठेवते. आता झाकण ठेवून आपण मंद आचेवरती मुरत ठेवूया आणि 7 ते 8 तासानंतर आपण ओपन करून बघूया. चला तर मंडळी 8 ते 9 तास झालेले आहे आणि आपलं धोंडस जे बनवलं होतं ते छान मुरलं आहे. तर आपण आता ते ओपन करून बघूया. हे पहा किती छान मुरलं आहे बघा. आता आपण ह्याच्या कडा अशा सोडवून घेऊया आणि प्लेटमध्ये डिमोड करून घेऊया. एक प्लेट घेतली आहे मी. हे बघा किती छान मुरलं आहे. पूर्ण टोप क्लीन झाला आहे आपला आणि आपलं धोंडास आहे ते रेडी आहे. आता आपण याचे चौकोनी असे काप करून घेऊया. पहा किती सहजरित्या आपण याचे काप करून घेतली आहेत. आता मी तुम्हाला एक फोड दाखवते. किती छान चौकोनी फोड तयार झाली आहे बघा. जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.